गोकुळ सोबत गोकुल. कोल्हापूरच्या करवीर हायकर्सच्या 7 जणांनी अत्यंत प्रतिकूल हवामानातील आणि खडतर अशी समुद्र सपाटीपासून 5364 मीटर उंचीवर पोहोचत एव्हरेस्ट बेस कॅम्प मोहीम शनिवारी यशस्वी केली. रत्नागिरीचे उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, त्यांच्या पत्नी डॉक्टर सुप्रिया यांचा यात समावेश आहे. पाहूयात. वयाच्या 21व्या वर्षी एव्हरेस्ट सर करणाऱ्या आणि जगातील मृत्यूचा पर्वत अशी ओळख असणाऱ्या अन्नपूर्णा पर्वत सर करणाऱ्या जगातील सर्वात तरुण ठरलेल्या करवीर हायकर्सच्या कस्तुरी सावेकर यांच्या मार्गदर्शनाने नेतृत्वाखाली ही मोहीम पार पडली. एव्हरेस्ट बेस कॅम्पसाठी भगवान गौतम बुद्धांच्या जन्मभूमीत नेपाळ काठमांडूत 15 मे रोजी उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, चिपळूण येथील BK वालावलकर रुरल मेडिकल कॉलेजच्या सहप्राध्यापिका डॉक्टर सुप्रिया सातपुते, मुरुम धाराशिवचे उद्योजक आप्पासाहेब मुंडासे, कोल्हापूरचे उद्योजक विशाल मेहता, समाज माध्यम प्रभावक पती-पत्नी नुपूर आणि अक्षय मडकर दाखल झाले. काठमांडू ते जगातील सर्वात धोकादायक ओळख असणाऱ्या लुकला विमानतळातून छोट्या विमान प्रवासानंतर प्रत्यक्षात EBCकडे वाटचालीला सुरुवात झाली. शनिवार दिनांक 23 मे रोजी राष्ट्रीय ध्वज फडकावून आणि संविधानाची उद्देशिका प्रदर्शित करून या यशस्वी मोहिमेची सांगता झाली.